आज आपण बनवणार आहोत बांगड्याचा रस्सा। त्याच्यासाठी मी 4 बांगडे घेतलेत आणि त्यासाठी रस्सा लागणारं साहित्य 7 ते 8 त्रिफळ घेतली आहेत, कढीपत्ता घेतला आहे, आलं लसूण घेतलं आहे, कोकम घेतले 5-6, एक उसनेला नारळ घेतला आहे, संकेश्वरी मिरची, धणे आणि हळद। आपण आता हे मिक्सरला लावून घेऊ। आपण त्यात आलं लसूण पण टाकू, त्रिफळ टाकू आणि थोडीशी हळद टाकू। आपण त्यात आता ओला खोबरे टाकू। मी एकच कवडे घेतली, नारळ मोठा होता म्हणून। आपण आता थोडी त्यात कोथिंबीर टाकू आणि थोडंसं बारीक करू। झालंच आहे बारीक, पण आता कोथिंबीर टाकल्यामुळे आपण थोडं अजून बारीक करू। अशा पद्धतीने बारीक असं वाटून झालेलं आहे। आपण आता गॅस पेटवलेलाच आहे, कढई गरम झालेली आहे। आपण त्यात तेल टाकू। कढीपत्ता टाकू त्यात आणि मी 2 लसूणच्या पाकळ्या घेतल्यात आणि थोडासा अर्धा कांदा घेतला। काही लोक कांदा टाकत नाही, पण कांदा टाकायचा फोडणीला, मच्छीत कांदा टाकायचा फोडणीला। कांदा लालसर होईपर्यंत आपण ही मच्छी या बांगड्यामध्ये टाकून घेऊ। चटणी सगळी व्यवस्थित अशी लावून घेऊ त्याला। छानसा असा केशरी कलर आलाय त्या चटणीला। आपला कांदा लाल झालाय व्यवस्थित। आपण त्यात आता हे चटणी सहित बांगडे कढईत सोडून देऊ। घेतलेले मिक्सरचं वगैरे आपण त्याच्यात थोडं पाणी टाकून ते पातळ करू। तसं पाणी वगैरे त्यात टाकून झालेलं आहे। आता आपण त्यात टाकणार आहोत 7 ते 8 कोकम आणि आपण आता त्याला मंद गॅसवर व्यवस्थित असं उकळी येईपर्यंत ठेवू। आता आपण टाकू त्यात चवीप्रमाणे मीठ। अशा पद्धतीने आपली ही बांगडा कढी तयार झालेली आहे। तुम्ही सुद्धा करून बघा।